कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मंडळी आजचो ब्लॉग पूर्णपणे फॅमिली ब्लॉग असतो आणि किचन मध्ये जातो. तुमका कुकरची शिटी आहे काय घेत असतली. बहुतांशी कमेंट जास्त करणं जेव्हा आपण ऑडियन्स पोल टाकलो आपल्या चॅनलवरती की तुमका कशा प्रकारचे ब्लॉग्स हवे चॅनलवरती, तर सगळ्यात जास्त वोट फॅमिलीसाठी असतात. कारण सुरुवातीपासून आपले ब्लॉग जे असतात ते फॅमिली सोबतच सुरू झालेले असतात आणि खूप चांगलं वाटतं. भरपूर कमेंट असतात चांगले चांगले, तुमच्यासारखी फॅमिली हवी वगैरे असं काय काय. तर आमका पण खूप चांगलं वाटतं. आणि आता आम्ही तर आमची फॅमिली रोज अनुभवतो, तर आमका असं वाटतं की सगळ्यांच्या घराकडे असंच सेम वातावरण असतं जसं आमचं असतं. पण असं नाही. ज्यांना ज्यांना भेटतो त्यांचे एक्सपिरियन्स कोणते कोणते वेगळे असतात, पण आमच्या घराकडे असं असतं. तर तुमच्यापर्यंत शेअर करतो, तुमचा प्रेम मिळतं, खूप चांगलं वाटतं, मस्त एकदम. तर आज काय चालू आहे दिव्या, विचारूया. दिव्या, आज काय चालला आमच्या किचन मध्ये? तो कुकर असं काय करता, जरा जरा झटके येण्यासारखी. बंद करूया. झाला त्याचा काम? काय काय आज आमच्या घराकडे मेन्यू काय आज? सोयाबीनचा भात तुमच्यासाठी मिक्स भाजी भात. मिक्स भाजी भात ह्या काय प्रकार? नवीन प्रयत्न केलो. मिक्स भाजी भात नक्की घातलाय का मिक्स भाजी भातात? पहिला गाजर पुलाव. पण पुलाव म्हणजे पुलाव नाही करू, तसं वेगळ्या पद्धतीने केलं. वेगळ्या पद्धतीने ह्याच्यात पण झाल्यानंतर बघूया. इकडे ऑमलेट वगैरे सुद्धा काढूची तयारी चालू होता आणि दिव्या इकडे काय कोशिंबीर वगैरे बनवता. काय कोशिंबीर? कोशिंबीर बनवता. आणि अजून एक जबरदस्त आनंदाची गोष्ट घडलेली असा, आमच्या घरात जो सगळ्यात कमी बोलणारा मेंबर म्हणजे कोण, तर आमचो बाबू. तर बाबू भाईन आमच्या काल आमका अनएक्सपेक्टेड गोष्ट वाटली की त्यांना नवीन चॅनल चालू केल्यान त्याच्या नावाचो. आणि काल जेव्हा ब्लॉगची सुरुवात केल्या पहिलीच, तेव्हा आमका कळला काहीतरी नवीन काहीतरी करता. आणि आम्ही सगळे आश्चर्यचकित, काय इतकं बदल झालं कसं काय अचानक आणि खूप मस्त. आता आम्ही जेव्हा संध्याकाळी त्याचं ब्लॉग बघलो तर इतक्या मस्त वाटलं. काय व्ह्यूज पण पहिल्याच एक्सपेक्टच करू नव्हतं एवढे व्ह्यूज येतील असं, मस्त व्ह्यूज आहेत. त्यासाठी कमेंट पण मस्त मस्त जे आमका वर्षभर लागला असतात त्या कमेंटसाठी. तर त्याच्या पहिल्याच व्हिडिओवरती कमेंट इतके मस्त मस्त आहेत, तर खूप भारी वाटला. आणि मंडळी जे जे म्हणा होते की बाबूवरती एक ब्लॉग बनवा, बाबू बोला दे म्हणून, तर त्यांच्यासाठी त्याचं चॅनल इल्लेलो असा. आता त्याच्यावरती बाबू कसं बोलता काय, एवढे टाइम 3 वर्ष झाली कधीच तो ब्लॉग मध्ये बोलाक नाही आणि बोलाक बघणार पण नाही. जेव्हा जेव्हा आम्ही कॅमेरा त्याच्याकडे नेलो होतो काय आमच्या चेहऱ्याकडे असं हात घे आणि बोला. तर त्याने आता ट्रान्सफॉर्मेशन किती झालेलं बघा आणि स्वतःचं चॅनल चालू केलं आणि खूप आमका पण चांगलं वाटलं. आणि व्ह्यूज सुद्धा मस्त, तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला. त्याची लिंक वगैरे कुठेच काय लावू नाही आम्ही, तरी पण व्ह्यूज एकदम मस्त असत. आता जवळपास 1000 व्ह्यूज कम्प्लीट होते पहिल्याच व्हिडिओ. म्हणजे एवढे तर माका पण सुरुवातीक नव्हते, आमका तर 20-22 40 100 म्हणजे आमका काय म्हणतात स्वर्ग काहीतरी मोठाच वाटा असं होता. आणि आता आज भारीच वाटला, काहीतरी वेगळाच काहीतरी करता तो. आणि कोणच्या ध्यानीमानी पण नव्हता, मस्तच. तर आता शिवम पालवतेचं चॅनलचं नाव देते मी सर, जर तुम्ही बघत असलात व्हिडिओ ना तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बाबू आता कसं बोलता काय तुमका अनुभव मिळत त्याला, तर म्हटलं शेअर करूया, चांगली गोष्ट असा. आणि नवीन मेंबर आमच्या सोबत बाबूमुळे आता जोडत जाते त्याच्या चॅनलद्वारे. तर खूप चांगला मस्त. आणि व्लॉग नक्की बघा, त्याच्या चॅनलवरती जावा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. बाकी आज जेवणाचं बेत आता बघूया ओपन झाल्यानंतर. जेवणाचं पण मसाले भातावर इला त्याच्यात भाजी टाकतोय. काय करतस तर कर म्हटलं. मासे मटण खाणार आहे कारण बाबू आज गेलो सप्त्या गावना, तो काय नाही मित्राकडे गेलो. पप्पा व्हेज असलं काय पप्पा ती सहसा जेवचं नाही, रवलो आम्ही दोघं आणि तिघा आणि मिलिंद एक असा म्हटलं मसाले भात. पप्पा तसे पण भाड्यात गेलेले असं थोड्या वेळाने येतले. गेल्यानंतर तुम्हाला काय आता मिक्स दिव्या भात सांगता कसलो तो ओपन करून दाखवते. तोपर्यंत आता वाट बघूया पप्पा येऊची. मंडळी किचन मध्ये असो, पप्पा तरी इलेले असत भाड्यावरनं आणि आई ऐसर ऑमलेट बनवता, अंड्याची पोळी. आणि जबरदस्त बनवल्यान पहिलाच एक नंबर. एकाचा झाला. किती जणांका किती बनायचं? आपल्या चौघांका. मिलिंद खायचं नाही. हा मिलिंद नाही खायचं, काय आवडणार नाही. का मासेच आवडतात, चिकन बिकन जास्त काय आवडणार नाही. दिव्या तिकडे बाकी आपली ताट रेडी करता, पण दिव्या ताईकडे जाऊया आणि ऑमलेट येऊची वाट बघूया. चलो चला चला दिव्या ताई या माझा साब. मंडई आपला ताट रेडी चाललेला असं आणि भारी वाटतं. ही चिकन बिर्याणी सारखीच व्हेज बिर्याणी आहे. काय काय घालून बनवलेलं भात
कोशिंबीर आणि ऑमलेट असा आपल्यासोबत. तर जबरदस्तच काम होऊन जाताला. चालू करूया मंडळी. आई येता. हे बघा मस्त गरमागरम भात असा. पहिली बाईट असा ती आपण घेऊया. बाईट नाही, पहिलं घास. बरं काय काय घालून बनवलेलं भात बरं. सोबत कोशिंबीर आणि मस्त अंड्याची पोळी. माइंड ब्लोईंग जेवण झालं आजचा एकदम. बिर्याणी सोबत तयार येतात माहिती काय तर रायता. पप्पा गाडी क्लीन करतात. या आज बाबू नाही आहे घराकडे. बाबू सप्त्याक गेला.